दोन वाट्या पाणी, त्यात वाटीतून मी 2 वाट्या टाकणार आहे साखर, जाडी साखर घेतलेली आहे मापात। 2 वाटी साखर झालेली आहे। आता ती चांगली विरघळू दे साखर। पाव चमचा आपलं मीठ, त्यात आपण टाकणार आहोत 2 वाटी तूप, त्यात मी टाकले 2 वाटी तूप। मिश्रण तयार होऊ दे। त्याच वाटीने मी घेणार आहे असा 14 वाटी मैदा। आता मी बघते आणि मी शिक्का तयार करते। मला ऑर्डर असते म्हणून मी जरा जास्तच घेतलंय करायला। गरम आहे खूप। असं व्यवस्थित एकत्र करून घेऊ। अशा प्रकारे आपलं हे मळून झालेलं आहे। आपण आता 10 मिनिटाचं झाकण ठेवू। तोपर्यंत मी तेल तापत ठेवते। 15 मिनिटं झालेली आहेत। आता आपण आहे ना असं एक गोळा असं करून आपण एक असं लाटून घेऊ। म्हणजे जास्त घट्ट पण नाही झालंय, जास्त वेळ नाही ठेवायचा, नाही तर खूप घट्ट होईल। कापून घेऊ। जास्त मोठ्या पण नाही, जास्त छोट्या पण नाही। शंकरपाळ्या आपण अशा पद्धतीने आपण थोड्या थोड्या करून शंकरपाळ्या कडे सोडायच्या आहेत। जास्त वगैरे नाही आहेत, व्यवस्थित अशा झाल्या आहेत।